एफआरपी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची। उसाला एक रकमी 3200 रुपये एफआरपी मिळालीच पाहिजे। उसाला एक रकमी 3200 रुपये एफआरपी मिळालीच पाहिजे। आज जो शेतकऱ्यांचा खेळ मांडलाय या ऊस दरासंदर्भात सांगली जिल्ह्यातील प्रत्येक कारखानदारांनी, त्या संदर्भात आम्ही आज प्रहार संघटना शिराळा तालुका आणि सांगली जिल्हा शेतकरी संघटना प्रहार यांच्या वतीने स्वतःच्या माझ्या ऊसाच्या रानात आज गाडून घेऊन आत्मक्लेश आंदोलनास केलं आहे। कारण का या सरकारला व या साखर सम्राटांना जाग यावी यासाठी आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन केले। आजपर्यंत शेतकऱ्यांची जी लूट केली त्या एफआरपी संदर्भात आम्ही आत्मक्लेश आंदोलन करतोय। जय जवान जय किसान, जय जवान जय किसान। आज प्रहार संघटना सांगली जिल्हा यांच्या वतीनं जो एफआरपीचे तुकडे करण्याचा काळा कायदा मागल्या सरकारनं लागू केला त्याच्या निषेधार्थ व जे साखर कारखानदार मुक्याचं व भैऱ्याचं सोंग घेतात त्याच्या विरोधात व जे साखर कारखानदार काटामारी करून शेतकऱ्याचा केसानं गळा कापतात त्या कारखानदारांच्या विरोधात आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन करून समाधी आंदोलन केले, स्वतःला गाडून घेतले। या साखर सम्राटांनी शेतकऱ्यांना आजवर एवढं लुटले की आमच्यावर भुके कंगाल होण्याची वेळ आली। जर सरकारला आमचं रक्त पाहिजे असेल तर त्या रक्ताचा नैवेद्य आम्ही द्यायला तयार आहे। आज गाडून घेतोय, उद्या फोडून घ्यायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही। या साखर सम्राटांनी, या जिल्हा अधिकाऱ्यांनी याकडे तात्काळ लक्ष देऊन एफआरपी संदर्भात एक रकमी एफआरपी संदर्भात मीटिंग लावून सहकार मंत्र्यांनी याच्याकडे लक्ष द्यायचं आहे। व जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही भूमिपुत्र आहात, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही या एफआरपीच्या मुद्द्याकडे लक्ष देऊन जो एफआरपीचा काळा कायदा मागल्या सरकारनं तुकडे पाडायचा करून घेतलाय तो कायदा ह्या येत्या हिवाळी अधिवेशनात बदलावा व त्याच्यावर योग्य तो निर्णय घ्यावा व माझ्या शेतकरी बांधवांना न्याय द्यावा अशा भूमिकेतनं आज आम्ही प्रहार संघटना सांगली जिल्हा आत्मक्लेश आंदोलन करून स्वतःला गाडून घेतोय। आणि आज गाडून जरी घेत असलो तर उद्या फोडायची सुद्धा वेळ येऊन देऊ नका। कारखान्यांना का जमत नाही? ऊसापासून इतर उपपदार्थ हे बनवतात, साखर असू दे, मोलॅसिस असू दे, बगॅस असू दे, बाल्या पाचोळ्याच्या कारखान्याला पैसे मिळतात, पण शेतकऱ्याच्या बाबतीत असं का? त्यासाठी तहसीलदार साहेब असू दे, आम्हाला ठोस आश्वासन देऊ देत, आम्ही इथनं उठायला तयार आहे। आम्हाला ठोस त्यांच्याकडे आश्वासन पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथनं उठत नाही। एफआरपी आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची। उसाला एक रकमी 3200 रुपये एफआरपी मिळालीच पाहिजे। उसाला एक रकमी 3200 रुपये एफआरपी।